हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. चला तर आज आपण पाहणार आहोत खव्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हा 1 पाव खवा मी घेतलेला आहे आणि याला छान असं हाताने मळून घेणार आहे. हा खवा मी घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. खवा छान असा मळून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण घालणार आहोत मैदा. हा 1 पाव खव्यासाठी आपल्याला 50 ग्रॅम मैदा लागणार आहे. तुमचा जर खवा जास्त पातळ असेल तर त्यामध्ये तुम्हाला थोडा जास्त मैदा लागू शकतो. हे तुम्ही पाहू शकता. छान असं मळून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी आता थोडा थोडा मैदा आणि खवा एकजीव होईल इतपत मी हे मळून घेणार आहे. तुम्हाला जर खव्याची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की पहा, नाही तर मग मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तिथूनही तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. हा छान असा डो बनल्याच्या नंतर आपण आता हा डो मी 30 मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवणार आहे. त्यानंतर आता चाचणीला सुरुवात करूया. 1 पाव पिठासाठी आपण 1.5 पाव साखर घ्यायची आहे आणि ज्या भांड्याने आपण मोजून साखर घेतलेली आहे त्याच भांड्याने तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ही 1 वाटी मी साखर घेतली होती, त्या साखरेमध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे हाय फ्लेमवर मी याची चाचणी बनवून घेणार आहे. आणि या चाचणीमध्ये मी 1 ते 2 विलायची कुटून टाकलेली आहे. इलायची नक्की टाका, इलायचीचा फ्लेवर अजूनही छान येतो. चाचणी जास्त घट्टही बनवायची नाही आणि पातळही बनवायची नाही. तुम्ही पाहू शकता, हे असा थेंब असं तुटक तुटक थेंब पडत असेल तर आपली चाचणी बनवून रेडी आहे असं समजायचं आहे. अजूनही आपल्या चाचणीचं तुटक तुटक पडत नाही आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे चाचणीचा थेंब असा तुटक तुटक पडत आहे. आपली ही चाचणी बनवून आता रेडी आहे. चला तर आता आपण ही बाजूला ठेवून गुलाबजामुनचं पीठ एकदा मळून घेऊ. आणि आपल्या गुलाबजामुनला अजिबात चिरा पडणार नाही असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. दोन्ही हाताच्या सहाय्याने छान असे मळून मळून गुलाबजामुन, त्याला अजिबात चिरा दिसला नाही पाहिजे असे गुलाबजामुन आपल्याला मळून घ्यायचे आहे. तुम्हाला जर या पिठाचे गुलाबजामुन करताना जर चिरा दिसत असतील, हे बघा माझे किती छान गुलाबजामुन आले. चिरा जर दिसत असतील तर तुम्ही या पिठात 1 चम्मच दूध घालून परत मळून घ्या. आणि तुम्ही पाहू शकता, हे गुलाबजामुनला आपल्या अजिबात चिरा आलेला नाही. हे असे सगळे मी गुलाबजामुन मळून बनवून रेडी केलेले आहेत. आता आपण हे तळण्यासाठी तेल ठेवूया. तेल मी हे कमीच ठेवलेलं आहे आणि आपल्याला गुलाबजामुन हे अगदी लो फ्लेमवर तळायचे आहेत. यामध्ये थोडंसं घी टाकून पहा तेल तापलं की नाही तर. आणि मी आता 5-6 गुलाबजामुन छान असे ब्राऊन काळसर रेड कलरचे होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. आणि याला मधामधात हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे एकाच साईडला काळा कलर येईल आणि दुसरीकडून व्हाईटच राहील. त्यामुळे हे हलवतच राहायचं आहे. आणि तुमचे जर हे पाहू शकता तुम्ही,
छान असा रेड कलर आलेला आहे. आता हे छान असे आपण काढून चाचणीत टाकायचे आहे. तुमचे जर गुलाबजामुन तेलात टाकल्यावर जर फुटत असतील, विरघळत असतील, तर तुम्ही त्या खव्याच्या पिठामध्ये अजून थोडासा मैदा घालून हे छान असं मळून घ्यायचं आहे आणि नंतर गुलाबजामुन तळायचे आहे. तुम्ही पाहू शकता आता हे तळलेले गुलाबजामुन मी पाकात घातलेले आहे. पाकात घातल्याच्या नंतर अगदी 5 मिनिटाच्या आत हे सगळे रस पिऊन घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आणि 5 मिनिटाच्या आत आपले हे गुलाबजामुन रसात मुरलेले आहेत. तर रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की प्रेस करा. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पाहू शकता हे गुलाबजामुन आपले किती छान असे रसरशीत अगदी पाहता क्षणी खावा असे वाटणारे गुलाबजामुन बनून रेडी आहेत. तर रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनला नक्की प्रेस करा. थँक्स फॉर वॉचिंग.